विराट कोहलीच्या रूपात टीम इंडियाचा कॅप्टन महेंद्रसिंग धोनीचा उत्तराधिकारी मिळाला आहे. यामुळेच आता धोनीनंतर टीम इंडियाची धुरा कोण सांभाळणार याची चिंता बीसीसीआय आणि भारतीय क्रिकेट प्रेमींना सतावणार नाही. कोहलीनं आपल्या कॅप्टन्सीखाली पहिल्याच सिरीजमध्ये टीम इंडियाला विजय साकारून दिल्यानं कोहली देखील टीम इंडियाला विजयी पथावर कायम ठेवेल अशी आशा भारतीय क्रिकेटप्रेमी बाळगून आहेत. वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या वन डे मध्ये धोनीला झालेल्या दुखापतीमुळे कोहलीकडे कॅप्टन्सीची सूत्र सोपवण्यात आली. दुखापतीमुळे धोनीला ड्रेसिंग रूम मध्ये बसावं लागलं तर विराट कोहलीनं कॅप्टन्सीची धुरा सांभाळली. कोहलीनं आपल्या कॅप्टन्सीनं टीम इंडियाला ट्राय सिरीजच्या फायनल पर्यंत पोहोचवलं. ही केवळ सुरुवात होती. ट्राय सिरीज मध्ये कोहलीनं हे सिद्ध करून दाखवलं होतं की यशाचा प्रवास तो एकटा करणार नाही तर टीम इंडियाला आपल्या समवेत यशाच्या शिखरावर घेऊन जाणार. धोनीचा उत्तराधिकारी कोहलीच्या कॅप्टन्सीची खरी अग्निपरीक्षा होती ती झिम्बाब्वे सिरीज मध्ये. झिम्बाब्वे दौऱ्यावर तर धोनी ड्रेसिंग रूम मध्येही नव्हता आणि टीमच्या सिनियर प्लेयर्सना विश्रांती देण्यात आली होती. ही कोहलीच्या कॅप्टन्सीची मोठी परीक्षा होती आणि कोहली ह्या परीक्षेत डिस्टिंक्शन सहित पास झाला. धोनीचा उत्तराधिकारी भारतीय क्रिकेटच्या या अँग्री यंग मॅनला अनेक तज्ज्ञ कॅप्टन्सीसाठी अनफिट मानतात. मात्र ग्राउंडवर विराटनं युवा टीमला अतिशय चांगल्या रीतीनं लीड केलं. मग टीम सिलेक्शन असो, बॉलर्समध्ये केलेला बदल असो, फिल्डिंग असो किंवा बॅटिंग लाईनअप मध्ये केलेला बदल, कोहलीचे निर्णय प्रत्येक बाबतीत योग्य ठरले. कॅप्टन्सीच्या जबाबदारीमुळे कोहली थोडा शांत देखील होता. कोहलीनं टीमचं नेतृत्वही केलं आणि विजय देखील मिळवून दिला आणि आपल्या सहकाऱ्यांचं कौतुकही त्यानं तोंड भरून केलं. अंबाती रायडूचं मी अभिनंदन करतो. तो एक प्रतिभावान खेळाडू असून प्रदीर्घ काळानंतर त्याला टीममध्ये संधी मिळाली. त्याने त्या संधीचा फायदाही उठवला. कोहलीच्या कॅप्टन्सी खाली जिंकलेली ही पहिलीच सिरीज आहे. झिम्बाब्वेची टीम कमकुवत आहे, मात्र ह्यामुळे कोहलीच्या क्षमतेबाबत शंका उपस्थित केली जाऊ शकत नाही. टीम इंडिया देखील धोनीनंतर धोनी सारख्याच एका कॅप्टनच्या शोधात होती. धोनीच्या वारसाचा शोध हा आता कोहलीमुळे संपला आहे. ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास, एक पाऊल पुढे.